बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येक जण प्रत्येकाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. ही परंपरा आहे, ही सिंधुदुर्गाची संस्कृती आहे आणि ही परंपरा आणि ही संस्कृती आणि हा वारसा जपण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी प्रत्येक जण करत असतो आणि त्याच्यामधनंच ही सगळी या भेटी आहेत किंवा याच्यामधनं या सगळ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं किंवा अशा लोकांच्या भेटीमधनं त्या ठिकाणी एक चांगलं वातावरण शहरामध्ये जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण व्हावं आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा कणकवली नगरपंचायतीच्या शहराच्या विकासासाठी व्हावा, निधीसाठी व्हावा आणि एक चांगलं वातावरण एक शहरामध्ये निर्माण व्हावं हा सगळा त्याच्यामधनं प्रयत्न आहे. आणि म्हणून जे जे चांगलं काम चालू आहे त्याचा त्या ठिकाणी सन्मान करणं किंवा त्याचा गौरव करणं आणि अशा कामांना ते त्या ठिकाणी सातत्यानं ताकद मिळणं. कारण जर विकासाची काम जर करायची असेल, कणकवली नगरपंचायतीचं मी सांगतो की 58 कोटीचं बजेट आहे, पण 58 कोटीच्या बजेटमध्ये आपण मूलभूत सुविधा देऊ शकतो, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण. पण जर आपल्याला शाश्वत विकास करायचा असेल तर कोट्यवधी रुपयाचा निधी या शहरासाठी लागणार आहे आणि तो निधी जर त्या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार, आमदार, खासदार, मंत्री, DPTC, जिल्हा नियोजन सगळ्यांच्याच स्तरावरनं जर त्या ठिकाणी निधी आला तर कुठल्याही प्रकारात कणकवली शहराचा विकास कमी त्या ठिकाणी पडणार नाही विकासाला. आणि म्हणून आपल्याला आमचा एकच ध्यास आहे आता की कणकवली शहराचा विकास. काही चर्चा झाली का? ते चालू आहेत ना. तुम्ही पाहताय की आम्ही या शहराला जास्तीचा निधी मिळावा याची मागणी सातत्यानं सगळ्यांशीच करत असतो. आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल. आणि शेवटी कणकवली महाराष्ट्रातलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक महत्वाचं शहर आहे आणि या शहराला सगळ्या सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी विकासाच्या निधीची आवश्यकता आहे. तो त्या ठिकाणी मिळावा हीच त्या ठिकाणी माफक अशी अपेक्षा आहे आणि तो प्रयत्न आमचा सुरू आहे.